गुड मॉर्निंग सह्याद्री मीडिया पार्टनर नगर सह्याद्री एसोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन। गुड मॉर्निंग मी शुभांगी, आपण पाहत आहे न्यूज 24 सह्याद्री। पाहूयात राज्यातील महत्त्वाच्या बातम्या गुड मॉर्निंग सह्याद्री मध्ये। भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरी करण्यात आली। याबरोबरच कल्याण ग्रामीण भागातील लोढा हेरिटेज परिसरात भाजप पदाधिकारी संदीप माळी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रभागात धम्मवंदना आरोग्य शिबिर, लहान मुलांसाठी शैक्षणिक कार्यक्रम, तसेच संध्याकाळी गजानन चौक ते लोढा हेरिटेज पर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्या एका धर्माचे नसून सर्वांचे आहेत, यामुळेच येथील सर्व जाती धर्मांच्या लोकांनी एकत्र येऊन बाबासाहेबांची जयंती साजरी केली आहे। तसेच सर्वांनी एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार कसे पुढे नेता येईल याचा विचार आम्ही करत असल्याचे भाजप पदाधिकारी संदीप माळी यांच्याकडून यावेळी सांगण्यात आले। छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या आखड्यापर्यंत जाती तयार केलेल्या आहेत, त्याप्रमाणे सगळी लोक इथली कुठलाही धार्मिक भेदभाव न ठेवता सर्व सण साजरे करतात। आणि आंबेडकर जयंती ही फक्त जय भीम किंवा बौद्ध लोकांची नाही, ही सर्वांची आमची आहे। कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आहे ते सर्वांसाठी दिलं आहे, त्यामुळे इथे बघा तुम्ही एक शेकडोच्या संख्येने लोक जमा झालेले आहेत। आणि कोणाला सांगायची गरज नाही, मी आग्री आहे, कोणी उत्तर भारतीय आहे, कोणी मराठा आहे, असे सर्व समाजाची लोक इथे आहेत। त्यामुळे हा जो आनंद आहे हा आमच्या घरच्यासारखा आहे। आणि तुम्ही हे वास्तू बघाल की स्वतः आम्ही वर्गणीतून काढलेली वशी आहे, असं नाही की बाबा फक्त जयभीमवाल्या लोकांनी बांधलेली, तर जो समाज आहे इथला हा कुठलाही धर्म मानत नाही। तुम्ही आमच्याकडे सर फिरा या लोढा हेरिटेजमध्ये, तुम्हाला कुठल्याही धर्माचा कुठल्या पक्षाचा झेंडाही दिसणार नाही। त्यामुळे आंबेडकर जयंती ही आम्ही आमच्या घरची किंवा कुठल्या धर्माची मानत नाही, स्वतः आम्ही असं समजतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार कसे पुढे येत आहेत याचा आम्ही प्रयत्न करतो। डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन परिसरात पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या एका मोबाईलच्या दुकानाचे शटर उसकटून महागडे 33 मोबाईल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना गुरुवारी मध्यरात्री 1:30 सुमारास घडली। दोन चोरट्यांनी स्टेशन परिसरातील प्रिया मोबाईल स्टोअर या दुकानाचे शटर उसकटून दुकानातील महागडे 33 मोबाईल असा सुमारे 4 लाखांचा मुद्देमाल चोरी केलाय। या घटनेमुळे दुकानदारांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून विशेष म्हणजे डोंबिवली रामनगर पोलीस स्टेशनपासून काही मिनिटांच्या अंतरावर हे दुकान आहे। हा चोरटा CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी रामनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत। बीड परळी महामार्गावर ग्रामस्थांनी रस्ता रोको केला होता। दिंद्रुड येथे गेल्या 15 दिवसांपासून विद्युत पुरवठा खंडित आहे, त्यामुळे ग्रामस्थांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे। याच अनुषंगाने ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन केले, परिणामी महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या। ऐन सण उत्सवात महावितरणाचे विद्युत पुरवठा बंद केल्याने ग्रामस्थ आक्रमक आहेत। जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत असा रस्ता रोको मागे घेणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला आहे। व्यापारी वर्गांचा उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे। इथल्या लाईटमुळे सगळ्या गोष्टी आज ठप्प झालेल्या आहेत। इथल्या जयंत्याची कातडी पांग करणाऱ्या इथल्या MEC प्रशासनाला वारंवार लेखी निवेदन देऊन त्याच्या रिसिव्ह घेऊन त्यांचे आजपर्यंत सगळे उडवाउडवीचे उत्तर आहेत, चालवा चालवीचे उत्तर आहेत। जोपर्यंत आपला हा विजेचा प्रश्न निकाली निघत नाही तोपर्यंत तिथून आपल्याला उठायचं नाही। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी शहरातील मस्तगड येथे बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले। यावेळी बोलताना खोतकर म्हणाले की संपूर्ण जगाच्या महामानवाने विचार दिले, भारताला जी राज्यघटना दिली त्या घटनेवर हात घालणाऱ्यांचे हात तोडले जातील असा इशाराच त्यांनी दिला। राहुल गांधी हे येणाऱ्या काळात मातोश्रीला भेट देणार आहेत या प्रश्नावर मात्र खोतकर यांनी काही बोलण्यास नकार दिलाय। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत। संपूर्ण जग आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अत्यंत धूमधडाक्यामध्ये साजरी करत आहे। याच पर्वामध्ये महात्मा ज्योतिबा फुले असतील, भगवान महावीर असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि रामनवमी असेल,
या अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमचे शक्तिशाली बलस्थानं या ठिकाणी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर या देशाला आणि जगाला एक वेगळ्या प्रकारची घटना दिशा देण्याचं काम केलेलं आहे. त्या महामानवाला वंदन करून आम्ही निश्चितपणे स्वतःला भाग्यशाली समजतो की अशा माणसाचे विचार आज संपूर्ण जग आणि आपण या ठिकाणी आत्मसात करतो. त्यांचा विचार संपूर्ण देशाला तारणारा विचार आहे. त्यामुळे या महामानवाला आम्ही वंदन करतो. विरोधी पक्ष सगळे एकवटत आहेत, घटना वाचवण्यासाठी विरोधी पक्ष सगळे एकवटत आहेत. घटनेला कोण हात लावतंय? काहीतरी आता बवाल करायचा म्हणून करायचा, घटनेला कोणी हात लावत नाही आणि हात लावतील त्याचे हात तोडले जातील. महिला व बालविकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी विधवा महिलांना गंगा भागीरथी म्हणावं असा प्रस्ताव मांडला होता. त्यावर शब्द कोणताही असू द्या, दुःख नष्ट झाले पाहिजेत. अपंगांच्या ऐवजी दिव्यांग हा शब्द आला, पण शब्द बदलून त्यांच्या यातना वेदना कमी झाल्या का? आपण सगळे नावात गुंतलेले लोक आहेत, पण आम्ही नावात भरकटणार नाही. आम्ही कामात भरकटणारे लोक आहेत. नावामध्ये आम्हाला काही फार रस नाही. बाबासाहेब यांचे नाव आंबेडकर आहेत म्हणून आम्ही सोबत आहोत असं नाही. बाबासाहेबांचे विचार या देशाला नाही तर जगाला जागवणारा आहे म्हणून आम्ही सोबत आहोत असंही बच्चू कडू बोलत होते. माझं काय म्हणणं आहे, आता ते अपंगाच्या ऐवजी दिव्यांग आलं, मग दिव्यांग शब्द दिल्यानंतर दिव्यांगाचे दुःख कमी झाले का, यातना कमी झाले का? आपण सगळे नावात गुंतलेले लोक आहोत आणि मग नावात आम्ही भरकटत नाही. आम्ही कामात भरकटणारे लोक आहे, नावामध्ये आम्हाला काही फार रस नाही आहे. बाबासाहेबाचं नाव आंबेडकर आहे म्हणून आम्ही सोबत आहे का? बाबासाहेब आहे म्हणून सोबत आहे का? बाबासाहेबांचा झेंडा निळा आहे म्हणून सोबत आहे का? बिलकुल नाही. बाबासाहेबांचा विचार या देशाला नाही तर जगाला जागवणार आहे म्हणून आम्ही सोबत आहे. सह्याद्री गुड मॉर्निंग मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री. विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीनिमित्त चोपडा शहरात मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत प्रारंभ नगर परिषदेचे गार्डन पासून सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये निळे फेटे बांधून मुली व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये महापुरुषांचे फोटो लावलेली रिक्षा देखील सहभागी झाली होती. महापुरुषांच्या जयघोष देश शहरातील बस स्थानक छत्रपती शिवाजी महाराज चौक, ग्रामीण पोलीस स्टेशन रोडाने, धारणे दरवाजा चौक, चिंच चौक, गुजराती गल्ली, गोल मंदिर मेल रोडने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक के पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून पोलीस बंदोबस्त लावलेला होता. शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांच्या भेटीकरिता काँग्रेस नेते राहुल गांधी आज मातोश्रीवर येणार आहेत. या भेटीच्या पार्श्वभूमीवर आमदार बच्चू कडू यांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून संजीवनी मिळेल अशी राहुल गांधी यांना अपेक्षा आहे. राहुल गांधी यांच्या पदयात्रेनंतर जो फरक सामान्य माणसावर पडला पाहिजे होता तर तो फरक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर देखील पडला नाही. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचा त्यांच्या कार्यकर्त्यांवर परिणाम पडला नाही तर जनतेवर कसा पडणार असा सवाल उपस्थित करीत शिवसेनेमुळे काँग्रेसला नव संजीवनी मिळेल असले तर ही चांगली गोष्ट असल्याचेही यावेळी कडू म्हणालेत. भाजपचे राज्य प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. सावरकरांचा अपमान सहन केला जाणार नाही असे वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी मालेगावच्या सभेत केले होते. मात्र त्यानंतर राहुल गांधी यांनी एका पत्रकार परिषदेत माफी मागण्यास मी काही सावरकर नाही असे म्हणून अपमान केला होता. आता त्याच राहुल गांधींसाठी मातोश्रीवर पायाघड्या घालणार हे दुर्दैवी असल्याचे म्हणत राहुल गांधी यांच्या मातोश्रीवरील स्वागतावर टीका केली आहे. वर्धा शहरात विविध मार्गाने बाईक रॅली काढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महिला तरुण मोठ्या संख्येने या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. या बाईक रॅलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करीत तरुण सहभागी होत महामानवाला अभिवादन करण्यात आले होते. पालकमंत्री दादा भुसे यांच्या वाहनाला एका पिकअप वाहनाने कट मारत पळण्याचा प्रयत्न केला. मंत्री दादा भुसे यांनी त्यांचा पाठलाग करत रस्त्यावरच त्या वाहनधारकाला पकडले असता त्या वाहनातून अवैधरित्या गोवंश वाहतूक केली जात असल्याचे निष्पन्न झाल्याने मंत्री भुसे यांनी हे वाहन पोलिसांच्या ताब्यात दिले. दादा भुसे ग्रामीण भागात भेटीसाठी जात असताना हा प्रकार घडला. दरम्यान या घटनेमुळे अवैध गोवंश
वाहतूक पुन्हा एकदा उघडकीस झाली असून त्याचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. सह्याद्री गुड मॉर्निंग मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 सह्याद्री.